एक ब्रेकिंग बातमी आहे। नागपुरात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी उमेदवार नरेश चरडे यांचं कौतुक केलं। वाडीमध्ये 25 वर्ष ज्यांनी सेवा केली त्यांचा प्रत्येक घरामध्ये परिचय आहे। आपला उमेदवार शांत स्वभावाचा आहे असं त्यांनी म्हटलं। तर नरेश चरडे हा नगराध्यक्ष झाल्यानंतर मुख्यमंत्र्यांचं दार कायम उघडं आहे असा उल्लेखही त्यांनी केला। हे नरेश बद्दल एक गोष्ट निश्चित आहे की अतिशय शांत स्वभावाचा, कमी बोलणारा, पण त्याचं काम बोलतं। नरेश तोंडाने बोलत नाही, तो कामाने बोलणाऱ्यांपैकी आहे। गेले अनेक वर्ष मी बघतोय अगदी वाडीतल्या छोट्यातल्या छोट्या समस्या सोडवण्याचा सातत्याने तो प्रयत्न करतो। आणि सगळ्यात महत्त्वाचं काय तर नरेश चरडे हा आपला नगराध्यक्ष झाल्यानंतर नरेश चरडेला थेट महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याचा दरवाजा नेहमी खुला आहे।